पैसा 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 लोकाचा लोकाचा सर्वांचा सर्वांचा जगाचा जगाचा जीव की प्राण पैसा जीव की प्राण पैसा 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 टाटा डाडा टाटा डाडा ढा टाटा डाडा टाटा डाडा ढा टाका गंडा टाटा डाडा टाटा डाडा ढा टाटा डाडा टाटा डाडा ढा डाडा डाडा ढा टाका डगा टाटा डाडा ढा पैसा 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 लाचार करतो पैसा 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 मजबूर करतो पैसा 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 लाचार करतो पैसा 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 मजबूर करतो पैसा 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 गुलाम बनवतो पैसा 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 मान घालवतो पैसा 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 शान घालवतो सन्मान घालवतो पैसा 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 निस्तनाबूत करतो पैसा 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 मान घालवतो पैसा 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 शान घालवतो सन्मान घालवतो पैसा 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 निस्तनाबूत करतो पैसा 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 जीवन जीवन नरक बनवतो पैसा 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 रंगीन कागद पैसा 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 पण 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 आनंद देतो पैसा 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 शान वाढवतो पैसा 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 मान वाढवतो सन्मान वाढवतो पैसा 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 पण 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 आनंद देतो पैसा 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 शान वाढवतो पैसा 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 मान वाढवतो सन्मान वाढवतो पैसा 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 गरजा पुरवतो गरिबी दूर करतो पैसा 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 कष्टाचा पैसा मेहनतीचा पैसा कष्टाचा पैसा घामाचा पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 झगडा लावतो पैसा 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 संसार दुरुस्त करतो पैसा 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 तमाशा तमाशा करतो पैसा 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 झगडा लावतो पैसा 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 संसार दुरुस्त करतो पैसा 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 तमाशा करतो पैसा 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 जीवन जीवन उद्ध्वस्त करतो पैसा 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 शांती प्रेम एकता भंग करतो पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 टाटा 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 पैसा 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 अरे पैसा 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 टाटा डाडा टाटा डाडा टाटा डाडा टाटा डाडा टाका डागा टाटा डाडा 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 माया दया नष्ट करतो पैसा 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 आपुलकी जिव्हाळा नष्ट करतो पैसा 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 माया दया नष्ट करतो पैसा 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 आपुलकी जिव्हाळा नष्ट करतो पैसा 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 पण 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 आनंद देतो मजा देतो पैसा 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 पैसा
इच्छा आकांक्षा पूर्ण करतो. पैसा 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 जीवन जीवन सुखकर करतो. पैसा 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 कष्टाचा पैसा खरा पैसा, कष्टाचा पैसा खरा पैसा. पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 गरजेचा पैसा, आवश्यक पैसा, उपयोगी पैसा, कामाचा पैसा, महत्त्वाचा पैसा, छान छान पैसा. पैसा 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 गरजेचा पैसा, आवश्यक पैसा, उपयोगी पैसा, कामाचा पैसा, महत्त्वाचा पैसा, छान छान पैसा, छान छान पैसा. घामाचा पैसा, मेहनतीचा पैसा, काळा पैसा, पांढरा पैसा, पांढरा पैसा. पैसा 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 अरे पैसा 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 टाटा टाटा जगाचा बॉस पैसा, जगाचा राजा पैसा, मालक मालक पैसा, जगाचा मालक पैसा, जगाचा बॉस पैसा, जगाचा राजा पैसा, मालक पैसा, जगाचा मालक पैसा, खतरनाक पैसा, भयानक पैसा. पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 लोकांचा लोकांचा, सर्वांचा सर्वांचा, जगाचा जगाचा, झुकी प्राण पैसा, झुकी प्राण पैसा. पैसा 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 अरे पैसा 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 अरे पैसा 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 टाटा टाटा डन टाटा डन टाटा डन टाटा टाटा डा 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 टाटा टाटा टाटा